हाय फ्रेंड्स. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण मॉडल वर्ब शिकणार आहोत आणि प्लस हॅव. मॉडल वर्ब प्लस हॅव, त्यामध्ये विल हॅव, वुड हॅव, कॅन हॅव, कुड हॅव, मे हॅव, माइट हॅव, मस्ट हॅव, शुड हॅव, हे जे सर्व मॉडल वर्ब्स आहेत ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. तर चला व्हिडिओकडे लक्ष द्या. तर बघा इथे विल हॅव आणि वुड हॅव. आता याच्यामध्ये मी दोन फॉर्म्युले दिलेले आहेत. सब्जेक्ट प्लस विल वुड प्लस हॅव प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे हा जो फॉर्म्युला आहे, या फॉर्म्युल्यामध्ये ऍक्शन कोणतीच नाहीये, क्रिया कोणती नाहीये, स्थिती सांगत आहे हा फॉर्म्युला. आणि हा जो फॉर्म्युला आहे, सब्जेक्ट प्लस विल वुड प्लस हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, तर या फॉर्म्युल्यामध्ये कुठेतरी ऍक्शन होत आहे. म्हणून ही दोन फॉर्म्युले मी वेगवेगळे लिहिलेले आहेत आणि त्याचे एक्झाम्पल्स पण इथे आहेत. त्या एक्झाम्पल्स वरून तुमच्या लक्षात येईल. बघा, पहिलं सेंटेन्स, बाय नेक्स्ट मंथ आय विल हॅव अ कार. पुढच्या महिन्यापर्यंत माझ्याकडे कार असणार. माझ्याकडे कार असणार. हॅव मीन्स असणे, एखादी वस्तू आपल्याकडे असणे किंवा आपल्या मालकीची असणे. आता बघा वुडचं सेंटेन्सचा यूज करून कसं होईल. इफ आय हॅड मनी आय वुड हॅव अ कार. जर माझ्याकडे पैसे असते तर माझ्याकडे कार असती. जर माझ्याकडे पैसे असते तर माझ्याकडे कार असती, म्हणजेच मी कार विकत घेतली असती. बरोबर आहे. आता बघा, वुड इथे पास्ट मध्ये रोल प्ले करतो की माझ्याकडे असती. जर माझ्याकडे पैसा असता तर माझ्याकडे कार असती, या सेन्सने. आणि इथे काय, पुढच्या महिन्यामध्ये माझ्याकडे कार असेल, फ्युचर मध्ये असेल. आणि इथे पास्ट, असती, माझ्याकडे कार असती. फॉर एक्झाम्पल म्हणू शकतो, आय वुड हॅव अ बाईक. माझ्याकडे बाईक असती. बट माय फादर डिड नॉट गिव्ह मी. पण माझ्या वडिलांनी मला दिली नाही. नाहीतर माझ्याकडे बाईक असती. आय वुड हॅव अ बाईक. अशा सेन्सने आपण वापरू शकतो. यामधला फरक लक्षात आला. हे पास्ट साठी आणि हे फ्युचरसाठी. आलं लक्षात. आता बघा, याच्यामध्ये ऍक्शन नाही आहे, मी तुम्हाला ऑलरेडी सांगितलेलं आहे. ऍक्शन आहे का यामध्ये? नाही. आता बघा, या फॉर्म्युल्याचे आपण हे दोन सेंटेन्स घेतल्या, विलचा वापर करून आणि वुडचा वापर करून. हे तुमच्या लक्षात आलं. आता बघा, हा फॉर्म्युला सब्जेक्ट प्लस विल वुड प्लस हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. आता या फॉर्म्युल्यानुसार हे दोन सेंटेन्स घेतलेले आहे. बाय टुमारो आय विल हॅव फिनिश दिस वर्क. आता हे सेंटेन्स कशाचं आहे? जर तुम्ही टेन्सचे व्हिडिओ बघितले असेल तर तुमच्या लक्षात येईल. बघा, आय विल हॅव फिनिश्ड म्हणजे V3 आहे. बघा, फ्युचर परफेक्ट टेन्स. फ्युचर परफेक्ट टेन्सचा व्हिडिओ पाहिला नसेल तर तुम्ही पाहू शकता. ओके. तर फ्युचर टेन्सचं सेंटेन्स आहे, फ्युचर परफेक्ट टेन्सचं हे सेंटेन्स आहे. बाय टुमारो आय विल हॅव फिनिश दिस प्रोजेक्ट. उद्यापर्यंत हा प्रोजेक्ट मी पूर्ण केलेला असेल. आता त्यानंतर वुडचा वापर करून बघा, इफ आय हॅड स्टडीड आय वुड हॅव पास द एक्झाम. जर मी अभ्यास केला असता तर मी एक्झाम पास झालो असतो. जर मी अभ्यास केला असता तर म्हणजे त्याचा अर्थ यू डिड नॉट स्टडी. तो अभ्यास केला नाही, दॅट्स वाय यू गॉट फेल. बरोबर आहे. म्हणून ते म्हणताय, मी जर अभ्यास केला असता तर मी पास झालो असतो. हे पास्ट ऍक्शन. फॉर एक्झाम्पल, इफ आय वर देअर आय वुड हॅव हेल्प हिम. मी जर तिथे असतो तर मी त्याला मदत केली असती. पण केली का? नाही. इफ आय वर देअर आय वुड हॅव हेल्प हिम. इफ आय वर इन द फार्म आय वुड हॅव हेल्प माय फादर. जर मी शेतावर असतो तर माझ्या वडिलांना मदत केली असती. अशा पद्धतीने. आता हे तुमच्या लक्षात आलेलं आहे. विल हॅव कुठे वापरायचा आणि वुड हॅव कुठे वापरायचा, हा फरक तुमच्या लक्षात आला असेल. ओके. परत जर लक्षात नाही आला तर बघा, बाय टुमॉरो म्हटलंय, उद्यापर्यंत मी हे वर्क पूर्ण केलेलं असेल. फ्युचर परफेक्ट टेन्स तुम्ही शिकलेला आहातच. आणि हे पास्ट ऍक्शन साठी, मी असं केलं असतं, मी तसं केलं असतं, या प्रकारचे सेन्स जेव्हा आपल्याला एक्सप्रेस करायचे आहे त्यावेळेस वुडचं कन्स्ट्रक्शन या पद्धतीने आपण वापरू शकतो. एवढं तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आता त्यानंतर सेकंड बघा, शुड हॅव. आता शुड हॅव मध्ये काय आहे? सब्जेक्ट प्लस शुड हॅव प्लस ऑब्जेक्ट. याच्यामध्ये ऍक्शन नाही असणार. आणि सब्जेक्ट प्लस शुड हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. तर बघा इथे कसा अर्थ निघतो. फर्स्ट एक्झाम्पल, यू शुड हॅव अ बुक. तुझ्याकडे पुस्तक असायला पाहिजे. यू शुड हॅव अ बुक. ही शुड हॅव अ स्मार्टफोन. त्याच्याकडे स्मार्टफोन असायला पाहिजे.
या सेन्सने. मी काय बोलत आहे मराठीमध्ये त्यावर लक्ष ठेवायचं. आता बघा, हे दोन सेंटेन्स यामध्ये तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे प्रॅक्टिस करू शकता. माय फादर शुड हॅव अन अम्ब्रेला. माझ्या वडिलांकडे छत्री असायला पाहिजे बिकॉज इट्स रेनिंग. माझ्याकडे बाईक असायला पाहिजे. आय शुड हॅव अ बाईक. म्हणजे यामध्ये ऍक्शन कोणतीच नाही या सेंटेन्स मध्ये. शुड हॅवच्या बघा, शुड हॅव नंतर डायरेक्ट ऑब्जेक्ट आलाय. आणि त्याचप्रमाणे जेव्हा हा फॉर्म्युला आपण घेतो, सब्जेक्ट प्लस शुड हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, तर इथे ऍक्शन येते. इथे बघा काय रोल प्ले करतो. ही शुड हॅव गॉन देअर. त्याने तिथे जायला पाहिजे होतं. ही शुड हॅव गॉन देअर. त्यानंतर बघा सेकंड सेंटेन्स, थर्ड नंबर यातलंच या फॉर्म्युल्याचं सेकंड सेंटेन्स. आय शुड हॅव कॉल्ड हिम. मी त्याला बोलवायला पाहिजे होतं. आता यामध्ये तुम्ही वेगवेगळे सेंटेन्स बनवू शकता. यू शुड हॅव स्टडीड. आता शुड कसा करायला पाहिजे होतं, मी त्याला बोलवायला पाहिजे होतं, मी तिथे जायला पाहिजे होतं पण गेलो नाही. ऍक्च्युली इट वॉज युअर अंकल्स डॉटर्स मॅरेज, सो यू शुड हॅव गॉन देअर. तू तिथे जायला पाहिजे होतं. अशा प्रकारे कुठेतरी सेंटेन्सला कनेक्ट करून हा तुम्ही शुड हॅवचा फॉर्मॅट वापरू शकता. आता म्हणून हे दोन फॉर्म्युले दिले आहे. दोन फॉर्म्युले कोणत्या सेंटेन्ससाठी आहे, हे जे सांगितले अंडरलाईन केले आहे. यामध्ये ऍक्शन नाही आहे, स्थिती आहे. आणि यामध्ये ऍक्शन आहे. जायला पाहिजे, करायला पाहिजे, बोलायला पाहिजे. शुड हॅव स्पोकन इन इंग्लिश. तू इंग्लिशमध्ये बोलायला पाहिजे होतं. He was already speaking in English, so you should have spoken with him in English. अशा पद्धतीने तुम्ही कुठेतरी अशा प्रकारे तुम्हाला प्रॅक्टिस करायची आहे. ओके. आता बघा, थर्ड नंबर कॅन हॅव आणि कुड हॅव. आता कॅन हॅव आणि कुड हॅव, कॅनचा अर्थ जवळपास तुम्हाला माहित आहेच, शकणे. ओके. फॉर्म्युला बघा, सब्जेक्ट प्लस कॅन कुड प्लस हॅव प्लस ऑब्जेक्ट. इथे वर्ब नाहीये, म्हणजेच या सेंटेन्स मध्ये ऍक्शन नसणार, स्थिती असणार. त्याचप्रमाणे दुसरा फॉर्म्युला आहे सब्जेक्ट प्लस कुड हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट. म्हणजे यामध्ये ऍक्शन आहे, पण इथे मी कॅन घेतलेलं नाही. कॅन सोबत या पद्धतीचं कन्स्ट्रक्शन बनत नाही. ओके. तर पहिलं सेंटेन्स बघा, आय कॅन हॅव कार एनी टाइम इफ आय सो डिझायर. माझ्याकडे कार कोणत्याही क्षणी असू शकते जर मी तशी इच्छा केली तर. असू शकते. आता हे कॅन हॅव जनरली कसं आहे, प्रेझेंट आणि फ्युचर मधला ऍक्शन एक्सप्रेस करण्यासाठी वापरण्यात येते. म्हणून म्हटलंय माझ्याकडे कोणत्याही वेळेस कार असू शकते जर मी तशी इच्छा केली तर. इफ आय सो डिझायर. ओके. त्यानंतर बघा कुड. कुड तुम्हाला माहित आहे कॅनचा पास्ट फॉर्म. आय कुड हॅव अ कार एनी टाइम इफ आय सो डिझायर. मी जर तशी इच्छा केली असती तर माझ्याकडे एनी टाइम कार असू शकली असती. पास्ट मधली गोष्ट, असू शकली असती. ओके. मी जर त्यावेळेस तशी इच्छा केली असती तर माझ्याकडे कार असू शकली असती. या सेन्सने कुड हॅव म्हणजे पास्ट साठी. ह्या दोन सेंटेन्स मधला फरक लक्षात आला. म्हणजे एखादी वस्तू आपल्याकडे असण्यासाठी इथे हॅवचा वापरला आहे. म्हणजे याच्यामध्ये ऍक्शन नाही आहे, एक स्टेट आहे, कंडिशन्स आहे, स्थिती आहे. ओके, ते सांगत आहे. आणि हे हा जो फॉर्म्युला आहे कुड हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, यामध्ये ऍक्शन आहे. तर बघा, एका सेंटेन्स वरून तुमच्या लक्षात, नाऊ यू कॅन मेक एनी टाइप्स ऑफ सेंटेन्सेस using this format. Okay. If my father had given me permission, I could have bought a car. जर माझ्या वडिलांनी मला परमिशन दिली असती तर मी कार घेऊ शकलो असतो, कार विकत घेऊ शकलो असतो. माझ्यात ती क्षमता होती, कपॅसिटी. ओके. आय कुड हॅव बॉट अ कार. बायचा थर्ड फॉर्म बॉट. ओके. मी घेऊ शकलो असतो. आता कुड हॅव बॉट अ कार, आता हेच सेंटेन्स तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी वापरू शकता. मगाशी मी तुम्हाला एक एक्झाम्पल दिलं. इफ आय वर इन द फार्म आय कुड हॅव हेल्प माय फादर. मी जर फार्म मध्ये असतो तर माझ्या वडिलांना मदत करू शकलो असतो. आणि केली असते साठी पण वुड हॅव घेतलं होतं. बरोबर आहे. बस इथे हे जे मॉडल वर्ब्स आहे त्यासोबत आपण हॅव जेव्हा वापरतो तेव्हा हे केलं असतं, ते केलं असतं, किंवा मी ते करू शकलो असतो, या सेन्सने आपण हे वापरू शकतो. म्हणून मी तुम्हाला उदाहरण दिलं, इफ आय वॉज विथ माय फ्रेंड डेफिनेटली आय कुड हॅव हेल्प हिम. सेन्सने अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या प्रकारे हे सेंटेन्सेस वापरू शकता. त्यामुळे तुम्हाला नवीन नवीन जे वर्ब्स आहेत ते चेंज करून वेगवेगळे सेंटेन्स बनवू शकता. ओके. इफ आय वॉज इन द कार, इफ आय वॉज इन द कार आय कुड हॅव ड्रिव्हन द कार. मी कार चालवू शकलो असतो.
बघा. ओके, त्यानंतर बघा मस्ट हॅव. आता मस्ट हॅव मध्ये काय, सब्जेक्ट प्लस मस्ट हॅव प्लस ऑब्जेक्ट, म्हणजेच या फॉर्म्युल्यामध्ये ऍक्शन नाहीये, स्थिती कंडिशन सांगण्यासाठी, आणि यामध्ये ऍक्शन सांगण्यासाठी. सब्जेक्ट प्लस मस्ट हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, कारण ते व्हर्ब आलेला म्हणजे कुठेतरी ऍक्शन असणार. बघा इथे मी 2 सेंटेन्स घेतलेला आहे ज्यामध्ये ऍक्शन नाही आहे. शी मस्ट हॅव दॅट बुक, तिच्याकडे ते पुस्तक असायलाच पाहिजे. फॉर एक्झाम्पल, एनीबडी आस्क्ड यू वेअर इज दॅट बुक, जस्ट आय गेव हर, शी मस्ट हॅव दॅट बुक, तिच्याकडे ते पुस्तक असायलाच पाहिजे. त्यानंतर बघा, दे मस्ट हॅव ऑल फॅसिलिटीज इन US, त्यांच्याकडे सर्व, US मध्ये सर्व फॅसिलिटी नक्कीच असणार. या सेन्सने मस्ट हॅव, त्यांच्याकडे त्या सर्व फॅसिलिटी असणारच, ते US मध्ये असल्या कारणाने. ओके, त्यानंतर बघा आता ऍक्शनचं सेंटेन्स आहे, ही मस्ट हॅव फॉरगॉटन हिज फोन ॲट होम, तो नक्कीच त्याचा फोन घरी विसरला असेल. तो नक्कीच, मस्ट म्हणजे नक्कीच, तो नक्कीच त्याचा फोन घरी विसरला असेल, म्हणून मस्ट हॅव हे कन्स्ट्रक्शन वापरलेलं आहे. ते कशा पद्धतीने वापरतात म्हणून मी मराठीमध्ये जेव्हा सांगतो त्याकडे लक्ष ठेवायचं, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. ओके, त्यानंतर लास्ट सेंटेन्स आहे, ही मस्ट हॅव स्टडीड हार्ड, दॅट्स वाय ही स्कोर्ड गुड मार्क. ही मस्ट हॅव स्टडीड हार्ड, दॅट्स वाय ही स्कोर्ड गुड मार्क्स, त्याने नक्कीच चांगला अभ्यास केला असेल म्हणून त्याला चांगले मार्क्स मिळाले. आता इकडे बघा 5th नंबर, मे हॅव माइट हॅव. आता मे हॅव, मे तुम्हाला माहिती आहे ऑलरेडी, मोस्ट ऑफ टाइम्स यू यूज मे आय कम इन सर, मे आय गो सर, इन दिस वे. ओके, मे आणि माइट मध्ये नेमका काय फरक आहे बघा. याच्यामध्ये फारसा फरक नाहीये, याच्यामध्ये फारसा फरक नाहीये, थोडा फरक आहे, तो मी तुम्हाला सांगतो. जनरली मे आणि माइटचे एक्झाम्पल्स जे आहे जनरली सेमच आहेत, त्यामध्ये फक्त थोडं अंतर आहे, ते मी तुम्हाला समजून सांगणार आहे. त्याआधी फॉर्म्युला बघा, सब्जेक्ट प्लस मे माइट प्लस हॅव प्लस ऑब्जेक्ट. इथे वर्ब नाही आहे, म्हणजे त्या फॉर्म्युल्याच्या सेंटेन्स मध्ये ऍक्शन असणार का, नाही, स्थिती कंडिशन असणार. आणि इथे सब्जेक्ट प्लस मे माइट प्लस हॅव प्लस V3 प्लस ऑब्जेक्ट, ते इथे वर्ब असल्या कारणाने काय होईल, इथे ऍक्शन असणार या सेंटेन्स मध्ये. मग याआधी याचे 2 सेंटेन्स बघू, तुमच्या लक्षात येईल, मग तुम्हाला फरक सांगतो. ही मे हॅव सम मनी टू हेल्प पुअर, कदाचित त्याच्याकडे पैसे असेल गरिबांना मदत करण्यासाठी, म्हणजे इथे पॉसिबिलिटी जास्त आहे. बघा याच्यामध्ये पॉसिबिलिटी जास्त आहे. ही माइट हॅव सम मनी टू हेल्प पुअर, कदाचित त्याच्याकडे पैसे असेल गरिबांना मदत करण्यासाठी, पण इथे पॉसिबिलिटी ही कमी आहे. इथे पॉसिबिलिटी आहे म्हणजे थोडं आपण पॉझिटिव्ह आहे, आणि इथे पॉसिबिलिटी थोडी कमी आहे माइटच्या सेंटेन्स मध्ये. बस एवढाच फरक आहे, जास्त फरक नाहीये. अँड इट्स ओके समटाइम्स इफ यू यूज मे इन स्टेड ऑफ माइट, इट्स ओके. असं काही नाही, मेच्या जागी कधी माइट वापरलं तरी चालू, पण हा थोडा फरक आहे, जास्त फरक यामध्ये नाही आहे, हे मला तुम्हाला सांगायचं होतं. बघा आता यामध्ये या फॉर्म्युल्यानुसार इथे ऍक्शन आहे. शी मे हॅव लेफ्ट अर्ली टू कॅच द ट्रेन, ट्रेन पकडण्यासाठी कदाचित ती लवकर निघाली असेल, म्हणजे इथे पॉसिबिलिटी ही जास्त आहे, तोच फॉर्मॅट. आणि इथे शी माइट हॅव लेफ्ट अर्ली टू कॅच द ट्रेन, कदाचित ती लवकर निघाली असेल कारण तिला ट्रेन पकडायची होती. पण इथे काय आहे, या सेंटेन्स मध्ये पॉसिबिलिटी थोडी कमी आहे, आणि यामध्ये मेच्या सेंटेन्स मध्ये पॉसिबिलिटी थोडी जास्त आहे. हाच फरक आहे, बाकी सर्व सेम आहेत. ओके, आता तुम्हाला प्रॅक्टिस कशी करायची आहे, आता तुम्हाला एवढं माहिती आहे की तुम्ही नोटबुक मध्ये नोट करू शकता. प्रत्येक सेंटेन्स मध्ये, मेच्या सेंटेन्स मध्ये आणि माइटच्या सेंटेन्स मध्ये, कॅनच्या सेंटेन्स मध्ये, कुडच्या सेंटेन्स मध्ये, विलच्या सेंटेन्स मध्ये, वुडच्या सेंटेन्स मध्ये, शुड हॅवच्या सेंटेन्स मध्ये नेमका कुठे कशा प्रकारे वापर होतो याचे तुम्हाला वेगवेगळे सेंटेन्सेस बनवून पाहायचे आहेत आणि बोलून पाहायचे आहेत. ओके, बस एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आणि आणखी काही यातले काही प्रकार राहिलेले असतील तर कसं आहे, आपण एकदम व्हिडिओ थोडा शॉर्ट व्हायला हवा, म्हणजे यू शुड नॉट गेट बोर, तुम्हाला पण बोर व्हायला नको, म्हणून थोडक्यात घेतलेल्या आहेत, आणि एक्झाम्पल्स पण फार कमी घेतलेले आहेत. तुम्ही कमेंट करून मला विचारू शकता. ओके, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. थँक्यू.